नमस्कार. कोकण कन्या या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कोकणातली सीजनल अशी स्वीट डिश म्हणजे दही चिबूड. सीजनल याकरता कारण हे फळ फक्त पावसाळ्यात येतं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी चवीने खाल्ली जाणारी डिश ही आहे दही चिबूड. करायला जितकी सोपी तेवढीच चवीला चवदार. तर मग करूया सुरुवात. चिबूड पिकल्यानंतर तो असा भेगाळला म्हणजे तो दही चिबूड करण्यासाठी तयार आहे असं समजायचं. चला तर मग सुरुवात करूया. ह्याचे आपण आता तुकडे करून घेऊया. हा पहा, हा चिबूड नुसता खायलाही खूप छान लागतो. आणि आता आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण दही घ्यायचे. दही तुमच्या चवीनुसार घ्यायचे. मी आता इथे 4 ते 5 चमचे दही घेणार आहे. 5 चमचे दही आणि त्यात आपण घालणार आहोत साखर. साखर तुम्हाला हवी तशी कमी जास्त गोडीला करू शकता. मी इथे आता 4 चमचे साखर घालते. हा छोटा चमचा आहे. आणि थोडंसं मीठ. आता हे आपण चांगलं एकजीव करून घेऊया. दही आणि साखर छान मिक्स करून घ्यायचे. हे छान साखर मेल्ट झाली. आता त्याच्यात तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. आता ह्यात आपण घालायचं आहे जे बारीक फोडी केलेत तो चिबूड. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला कमी वाटली साखर तर तुम्ही चवीने वाढवू शकता. दही हवं असेल तरी तुम्ही कमी जास्त करू शकता. झाला आपला दही चिबूड तयार. झटपट होणारी ही स्वीट डिश तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी असणारे बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. धन्यवाद.